आम्ही बायका ब्लाऊज घालतो म्हणून तुमचा टेलर व्यवसाय चाललाय. आम्ही जर ब्लाऊजच घातली नसती तर तुमचा टेलर व्यवसाय कोणी विचारलं पण नसतं. तुमच्या उपाशी राहायची वेळ आली असती असं म्हणतात आम्हाला. डायरेक्ट तोंडावर पण म्हणतात, मागे तर नाही तोंडावर पण म्हणतात. पण त्यांना माझं सांगणं एकच आहे, आम्ही ब्लाऊज शिवतो म्हणून तुम्ही घालताय. अगोदर टेलर जन्माला आला असेल तेव्हा ब्लाऊजचा शोध लागला असेल. त्यामुळं तुम्ही फक्त दुकानात साड्या घेऊन येता, पण त्याला रंगवायचं किंवा सजवायचं काम आमचं टेलरांचं असतं. तुम्ही लग्नात कार्यात ज्या मिरवता ना ब्लाऊज घालून, ते आम्ही शिवलेले असतो. आम्ही ते डोळे फोडून शिवलेले असत. नुसते पैसे देऊन ब्लाऊज शिवून होत नाही, त्याला कष्ट मेहनत घ्यायला लागतं. आणि आम्ही उपाशी राहणार नाही. जर ब्लाऊजचा शोध नसता लागला किंवा ब्लाऊज जर शिवलीच नसती तर आम्ही आणखी काहीतरी व्यवसाय केला असता किंवा आम्ही कुठेतरी जॉबला गेलो असतो. समजलं? त्यामुळे आमचा उपाशी राहण्याचा प्रश्न येतच नाही. आणि आम्ही तुमचा जेव्हा व्यवसाय तर असं नाही, आम्ही तुमची गरज भागवतोय ब्लाऊजची म्हणून तुम्ही आमच्याकडे येताय. समजलं? टेलर आहे टेलर.